नमस्कार मंडळी, मी कोकणची प्रीती या लाईव्हमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर लवकरात लवकर सर्वांनी जॉईन व्हा. बेल आयकॉनवर क्लिक करा, कमेंट करा सर्वांनी. फर्स्ट सीसीवर कोणीतरी आलंय. हाय अशोक दादा, नमस्कार. स्वागत आहे अशोक दादा तुमचं कोकणची प्रीती या लाईव्हमध्ये. कसे आहात तुम्ही? कसे आहात दादा? मंडळी पटापट कमेंट करा. गुड मॉर्निंग अशोक दादा, गुड मॉर्निंग. कसे आहात? नाईस, ओके. पटापट सर्वांनी जॉईन व्हा. नाश्ता झाला का अशोक दादा? सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करा, म्हणजे मला समजेल तुम्ही कुठून बोलताय, ते कोण बोलतोय. सोहम साळवी, हाय सोहम भावा. जरा तिकडची थंडी पाठवा महाराष्ट्रामध्ये आणि खास रत्नागिरीला पाठवा जरा. हो का? इकडे काल रात्री जोरात गडगडावून धुळीचं वादळ येऊन पाऊस पडला जम्मूला. इकडे थंडी नाहीये, काश्मीरला थंडी आहे, जम्मूला होतं गरम. चला मंडळी पटकन कमेंट करा, सगळ्यांनी जॉईन व्हा. अभिजित दादा नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचं. माझा आवाज येतोय का तुम्हाला? माझा आवाज येतोय का? अभिजित दादा म्हणतात ओळखलं का? हो अभिजित दादा, मी विसरत नाही. तुम्ही कधीतरी येता पण मी विसरत नाही तुम्हाला. तुम्ही जरा कामात असता त्यामुळे. टाइम नाही भेटत. कॅमेरा ऑफ का केला आहे? दादा कॅमेरा ऑफ यासाठी केलाय की काम करता करता सगळं माझं चालू आहे. दुपारी जेव्हा 1:15 वाजता माझं फेस लाईव्ह असणार आहे, 1:15 वाजता दुपारी, तर तेव्हा आपलं फेस लाईव्ह होईल. तोपर्यंत कमेंट करत राहा. कामात बिझी आहात का दादा? आणि श्री स्वामी समर्थ दादा. मंडळी पटपट कमेंट करा सगळ्यांनी. सीसीवर असणाऱ्यांनी प्लीज कमेंट करा. 2 दिवसापासून तुमची आठवण येत होती. हो का? अरे वा, कोकणच्या प्रीती याची आठवण येते सगळ्यांना. भारी भारी. थँक्यू दादा, थँक्यू. तुमच्याकडे वातावरण कसं आहे? पाऊस आहे का की जास्त ऊन पडलंय? अभिजित दादा म्हणतात, म्हटलं लाईव्ह बंद केली की काय? नाही दादा, 1:15 वाजता माझी लाईव्ह असते, बंद नाही केलीये आणि कधी करणार पण नाही बंद. कधी बंद करणार सुद्धा नाही. नेहमी तुमच्या सोबत राहीन, सगळ्यांसोबत. ऊन खूप आहे. हो का? लवकरच पडेल पाऊस. शेतीची कामं पण असतील सगळ्यांची, तर पावसाची गरज असणारच आहे. आवाज येतोय ना माझा? आवाज येतोय का माझा? तुम्ही लाईव्ह वरती आलेले नाही समजतं. तुम्ही ना बेल आयकॉन वर क्लिक केला नाही आहात. बेल आयकॉन वर ना ऑल वर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नोटिफिकेशन येतील दादा. हो येत आहे आवाज. ओके ओके. तर मंडळी सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करा सगळ्यांनी.
CC वर असणाऱ्यांनी प्लीज कमेंट करा. आणि मंडळी कुठे गेला सगळेजण, प्लीज लाईक करा, सगळ्यांनी कमेंट करा. हो केलं. मग तुम्हाला येईल आता नोटिफिकेशन दादा. जर बेल आयकॉनवर क्लिक नाही केलं ना तर नोटिफिकेशन येत नाही लाईव्हच्या वगैरे. त्यामुळे तुम्ही बेल आयकॉनवर क्लिक करा. ज्यांना सबस्क्राईब करतात तेव्हा तुम्हाला त्यांचे व्हिडिओज पण दिसतील, लाईव्हच्या नोटिफिकेशन येतील. तर मंडळी पटकन कमेंट करा सगळ्यांनी, CC वर असणाऱ्यांनी, आणि लाईक करा मंडळी. तुमचं एक लाईक बहुमोलाचं आहे. सो प्लीज कमेंट करा, लाईक करा आणि सपोर्ट करा. आणि कोकणातल्या कोण असं तर माका पण कमेंट करून सांगा. आम्ही कोकणातली असं गोतायगे मी कोकणातलो असं गोतायगे मी कोकणातला असं म्हणून सांगा माका. असं काय कोकणातला कोण? अभिजित दादा हो केलं म्हणताय. ओके. आहे का कोकणातलं कोणी? पुण्यातलं कोणी आहे का? कमेंट करत राहा, कमेंट करत राहा. आणि तुमच्या इकडचं वातावरण कसं आहे? खूप ऊन आहे का की खूप पाऊस आहे? सध्या म्हणजे पाऊस ऊन सगळं चालू आहे. हो ना, सध्या ऊन पाऊस सगळं चालू आहे. तुम्हाला नाहीत का सुट्टी लागली? नाही दादा, माझी मुलगी आता 3रीतून 4थीत गेली आहे आणि आता तिची परत एक्झाम स्टार्ट झाली आहे. मग एक्झाम संपली की सुट्टी पडणार परत. आता 4th मध्ये गेली, पास होऊन आता एक्झाम चालू आहे तिच्या. मंडळी कमेंट करा सगळ्यांनी. इकडे काल ना वादळ झालं, सो सगळी धूळ नुसती घरात भरली आहे, पूर्ण धूळ भरली आहे. लाईक करा मंडळी, लाईक करा. CC वर असणाऱ्यांनी प्लीज लाईक करा. नाश्ता झाला का? हा दादा, नाश्ता तर झाला. मिस्टर गेले ऑफिसला, तो त्यांच्या सोबतच नाश्ता डन करून टाकला. मग कुठे एकट्याने पाठीमागे करत बसायचा, म्हणून त्यांच्या सोबतच करून मोकळी होते. तुमचा झाला का नाश्ता? मंडळी कमेंट करा यार, कमेंट करा. हो झाला म्हणताय दादा. ओके. काय होता दादा आज स्पेशल नाश्ता? आज स्पेशल नाश्ता काय होता दादा तुमच्याकडे? हाय प्रेम. इश्क वाला ला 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 ला. चाय बिस्किट. ओके, चहा बिस्किट खाल्लात का दादा? चहा बिस्किट खाल्ल्याने ऍसिडिटी होते दादा. नाश्ता करा, प्रॉपर नाश्ता. चाय चपाती खा. एक गाणं बोला ना. ओके, कुठलं गाणं बोलायचं दादा? कुठलं गाणं बोलू? मंडळी कमेंट करा, कमेंट करा. ओके दादा, ओके. बघते हा कुठलं. तुमचं कोकणचं कडवं. आमचं कोकणचं कडवं. ओके. एक पोरगी असं असतं आणि एक ना पोरी असं असतं.
ऐक ना पोरी असं असतं. हे काय आहे प्रेम? मला एक गणपती बाप्पाचं एक फेमस गाणं आवडतं. ते मी म्हणते. सकाळच आहे तो सगळ्यांचं मन गणपती बाप्पाचं गाणं ऐकून होऊ दे. सो चला स्टार्ट करते मी. तूच सुख करता तूच दुःख हरता अवघ्या दिनांच्या नाथा बाप्पा मोरया हरे बाप्पा मोरया रे चरणी ठेवी तो माता तूच सुख करता तूच दुःख हरता अवघ्या दिनांच्या नाथा बाप्पा मोरया हरे बाप्पा मोरया रे चरणी ठेवी तो माथा पहा झाले पुरे एक वर्ष होतो वर्षान एकदाच हर्ष गोड अन्नाचा होतो रे स्पर्श यावा संसाराचा पारामर्श पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा पापा मोरया हरे पापा मोरया रे चरणी ठेवी तो माथा तूच सुख करता तूच दुःख हरता अवघ्या दिनांच्या नाथा पापा मोरया हरे पापा मोरया रे चरणी ठेवी तो माथा नाव काढू नको तांदुळाचे केली मोदक लाल गव्हाचे हाल ओळख साऱ्या घराचे सारे येथील दिवस सुखाचे सेवा जाणून गोड मानून द्यावा आशीर्वाद आता पाप मोरया हरे पाप मोरया रे चरणी ठेवी तो माथा पापा मोरया रे पापा मोरया रे चरणी ठेवी तो माथा कशी आली आली कशी पहा आज वेळ कसा बसावा खर्चाचा मेळ प्रसादाला दूध आणि केळ साऱ्या प्रसादाची केली भेळ गुण गाईन आणि राहीन द्यावा आशीर्वाद बापा तूच सुख करता तूच दुःख हरता अवघ्या दिनांच्या नाथा बापा मोरया हरे बापा मोरया रे चरणी ठेवी तो माथा गणपती बाप्पा मोरया दादा हे गाणं मला खरंच खूप आवडतं भयंकर आवडतं गणपती बाप्पा मोरया बाप्पाचा प्रसाद येस थँक्यू मंडळी थँक्यू सो मच हे गाणं असं आहे ना जे प्रत्येक माणसाने अनुभवलेलं आहे हे गाणं है ना त्यामुळे 100% खूप खूप छान थँक्यू खरंच आणि जेव्हा ना गणपती बाप्पा जातात ना तेव्हा जे दुःख आहे ना बाई अक्षरशः तुम्ही लहानपणी ना नुसती रडायची गणपती बाप्पा चालले म्हणून आनंद घेऊन येतात आनंद घेऊन गणपती बाप्पा जसं जसं वय जास्त होत जाईल तसं तसं नाही काय वाटत हा पण लहानपणी खूप वाटायचं तुमच्या इथे गौराई असते का हो दादा आमच्या इकडे गौराई पण असते
तुमच्याकडे असते का दादा? कोकणात सर्रास गौराई असतेच. म्हणजे कोणाकडे नसेल का तर मी पण लहान होतो तेव्हा गौराई जाताना रडायचो. बापरे! मी गणपती बाप्पा जाताना रडायची. बाई खरंच. सोडायलाच जायची नाही. गणपती बाप्पांना विसर्जन करायलाच जायची नाही. घरीच रडत बसायची. मला ते बघवतच नसायचं. एवढी म्हणजे माणसं कुणीही जाताना ना मला तसंच वाईट वाटतं. कुणीही गेलं तरी सोडून मला. ओके. असते का? वा वा, मस्त मस्त. खूप छान. मंडळी कमेंट करा सगळ्यांनी. कमेंट करा, कमेंट करा. मंडळी तुमचा सगळ्यांचा नाश्ता झाला का? कमेंट करून सांगा. हॅलो, एम राहुल. राहुल एम. टीचर शुभ सकाळ. शुभ सकाळ मंडळी. शुभ सकाळ. राहुल, आज दुपारी आपण प्रश्न घेणार आहोत. प्रश्न उत्तरांचा सेशन घेणार आहोत. आणि संध्याकाळी परत रात्री संध्याकाळी आपल्या गप्पा असणार आहेत. तर असं लाईव्ह चालणार आहे आता. कमेंट करा सगळ्यांनी मंडळी. आज शाळा नाही का टीचर? दुपारी 1:15 वाजता. अभिजित दादा. गावामध्ये गौराई बघण्यासाठी प्रत्येक घरी आम्ही मित्र मित्र फिरायचो आणि तेथील लाडू चोरायचो. वा, अरे वा, खूप छान काम करायचं. अजून कोणाच्या आहेत का गौराईच्या कोकणातल्या आठवणी? तर नक्की शेअर करायचं. मंडळी, जुन्या काळी गावाकडे लालसर देशी गहू जास्त वापरला जायचा. बरोबर. तेव्हा तांदूळ वगैरे असं काही मिळायचं नाही. तेव्हा कुठे मोदक वगैरे. अगोदरच्या काळी ना लाडू ना काय ना काय, कसं कसं चालायचं जीवन. अभिजित दादा म्हणतात लाल रंग, इश्क प्रेम म्हणतोय लाल रंग उत्सव आणि आनंदाचं प्रतीक मानतात. येस. श्रेया नापास झाली का? टीचर येत नाही शाळेत. श्रेया येते रे, येते ती, पण दुपारची येते ती. दुपारला येते. दुपारला ये. हा, तू 1:15 वाजता ये. अशा गाण्यात गावाकडची भाषा, शेती आणि पारंपरिक शेत दाखवले जातात. म्हणून लाल गव्हाचे मोदक अशी खास ओळ आली आहे. वाव. प्रेमला त्यातलं खूप छान असं माहिती आहे. म्हणजे ते गाणं त्यावरच बनलेलं आहे, कारण अगोदरची परिस्थितीच अशी नव्हती की सगळं मिळेल आणि सगळे खातील. पण ते दिवस नाही राहिलेत मंडळी. आता खूप चांगले दिवस आलेत प्रत्येकाचे. त्यामुळे आपण खरंच देवाचे आभार मानावे की देवाने आपल्याला एवढं सगळं दिलंय, चांगलं खूप दिलंय, तरी पण आपण रडत असतो. मंडळी कमेंट करा सगळ्यांनी. कमेंट करा. कमेंट येत नाहीये तुमच्या. पटापटा कमेंट करा मंडळी.
हा, हे प्रेम मात्र खरं बोललास. वेळ चांगली आलीये, परिस्थिती बदलली, पण माणसं जी जुनी माणसं होती ती आता राहिली नाहीयेत. माणसं चेंज झाली आहेत. हाय विजय दादा, नमस्कार. लाईक नंबर 8 ताई, श्री स्वामी समर्थ महाराज ब्लेस यू अँड युअर फॅमिली. ताई, ब्रेकफास्ट बनवला का ताई? टी कॉफी झाली का? हो दादा, चहा नाश्ता वगैरे सगळा झाला. आता घर आवरायचं आहे. घर आवरायचं आहे. कारण मुलं यायच्या आधी आम्हाला सगळं घर आवरून परत लाईव्ह घ्यायची तयारी, हे सगळं करावं लागतं. त्यामुळे आता चालू आहेत कामं. आणि काही काही लोक जेव्हा आपल्याला बोलतात की हिला काय काम धंदा नाही म्हणून लाईव्ह वर येते, तर असं नसतं मंडळी. काहीतरी करायचं असतं, काहीतरी सिद्ध करायचं आहे, स्वतःला प्रूव्ह करायचं असतं, म्हणूनच आम्ही लाईव्हला येतो. ती पण घरातली सगळी जबाबदारी पार पाडून, की असं नाही हातात उठलं आणि हातात मोबाईल घेतला आणि सुरू केलं लाईव्ह. तर तसं नाहीये. फक्त लाईव्ह वरच आम्ही थांबत नाही, तर आमचे ब्लॉगही असतात, ब्लॉग असतात, लाईव्ह असतं, शॉर्ट असतात, सगळं काही असतं. फक्त एका लाईव्ह वर आम्ही थांबत नाही. त्यामुळे काही काही माणसं बोलतात त्यांना माझं हे उत्तर आहे. अभिजित दादा म्हणजे दुपारचा टाइम फिक्स आहे का? हो दादा, 1:15 वाजताच आहे लाईव्हचा टायमिंग. फक्त माझ्या मिस्टरांची ड्युटी वगैरे असेल ना, तेव्हा मी 2:30 वाजता घेते दुपारचा, नाहीतर टायमिंग फिक्स. विजयदादा, कोकणची प्रीती कोकणची असून कोकणची माणसं साधी भोळी, हे सिद्ध केला. सो प्राउड ऑफ यू. आपको सेम कमेंट का रील भी किया है, दॅट होप आपको अच्छा लगा. येस दादा, खूप छान. विजय बाबा, खरंच खूप छान आहे तुमची कमेंट, मला खूप आवडली. बिलेटेड विश यू व्हेरी हॅपी वेडिंग अॅनिव्हर्सरी. स्वामी समर्थ महाराज ब्लेस यू लवली कपल्स. थँक्यू दादा, थँक्यू सो मच. थँक्यू दादा, थँक्यू. मंडळी, कमेंट करा सगळ्यांनी पटापटा. कमेंट करा. आणि चहा नाश्ता झाला का सगळ्यांचा? चहा नाश्ता झाला का? कोकणची प्रीतिया. ओके. विजय दादा मध्ये खूप छान जोडी आहे आमच्या. अच्छा लगा आपको पहले का पिक्स देखे, ऑलमोस्ट सब पोस्ट लाइक किया हूँ. थँक्यू दादा, थँक्यू सो मच. थँक्यू. प्रेम म्हणते कोकणची प्रीती स्वभावाने साधी पण ऍटिट्यूड भारी.
प्रेम प्रेम प्रेम. चला या कोकणात आमच्या, आता आम्ही पण जाऊ कोकणात. मला कोकणात आता खूप फिरायचं आहे, कारण ना इथं ना मला कंटाळा आलाय जम्मूला राहून राहून. आपल्या जी गावची ओढ आहे ना ती कुठंच भेटत नाही बघा. मी जरी जम्मूला राहत असले तरी मला माझं कोकणात कधी जाते, कारण ना 2-3 महिने झाले की ना वैताग यायला लागतो माहितीये. नको वाटतं इथं राहणं. कधी जातोय असं जातं, आणि मे महिन्यात तर मला खूपच होतं तसं. अदर मंथला होत नाही, पण इकडे जेव्हा मे महिना सुरू होतो ना आणि तेव्हा असे कधी पळते इथून असं होतं. विजय, रात का रोटी बचा है उसको टुकड़ा करके राई जीरा ऑनियन डाल के फ्राई किया हूँ, प्लीज वेलकम ऑल्सो टी विथ खारी. वाव, थैंक यू दादा. वी हैज जॉइन. प्रीतिया स्कॉलर होते. प्रीती ऍटिट्यूड असायलाच पाहिजे, कारण कोकणची हवा पण रॉयल असते. येस भावा येस. कोकणची प्रीतिया पण लय भारी. ऍटिट्यूड तर ठेवायलाच पाहिजे ना भावा, बरोबर की नाही. एटीट्यूड तो चाहिए ही चाहिए. एटीट्यूड ना होगा तो कैसे चलेगा. काल इकडे रात्री वादळ आणि पाऊस झाला, एवढी धूळ घरात भरली ना काय सांगू. आता मला पूर्ण घर धुवावं लागणार आहे. काय सांगायचं. पाऊस पडतो एक वेळ ठीक आहे रे, गडगडते ते पण ठीक आहे. वादळ वादळ आणि पाऊस सगळं कंटाळ येतो. परवा तर आमच्याकडे पण लय वारा पाऊस. हा ना. अरे इथं धुरळा निघतो, धुरळा. काय सांगावं, पुरा धुरळा. आणि पूर्ण तो कचरा, म्हणजे धुळीचा कचरा ना पुरा घरात. इकडच्या खिडक्या तर अलगच आहेत फौज मधल्या, त्याच्यातनं सगळं निघतं इकडे. हरिभाऊ दादा म्हणतायत जय भवानी, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय हिंद, जय हिंद. कुठून आहात दादा. स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्हला. कुठून आहात. कुठून आहात नक्की सांगा मला. दिलवाले, ओके दिलवाले, आपका स्वागत है दिलवाल्यांनो. काय होतात, लय उशीर सो केलास. दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे, बरोबर ना दिलवाले. दिलवाल्यांनो लाईक करा जरा इलाज तर. उस्मानाबाद जिल्हा, उस्मानाबाद जिल्ह्यावरून बोलताय का. स्वागत आहे तुमचं. हाय गुरुनाथ दादा. माझी कमेंट चष्म्या खालून गेली, कुठे रे गेलेली. ओके, जांभळीचा घाट मोडला, शेकडो जांभळी बरबाद. काय सांगतोस. हरिभाऊ म्हणते धरीला पंढरीचा चोर. ओके, गाणं म्हणायचं का. ओके म्हणते. लेटेस्ट न्यूज. प्रीतिया सोबत लंच किंवा डिनरची सुवर्ण संधी. मेनू इज प्रॉन्स, स्क्विड, फिश, लॉबस्टर, क्रॅब्स,
soup, chicken fry and mutton gravy with rice, bhakri rice and solkadi. Oh my God. चला चला खायला सुरुवात करा. तर हरिभाऊंनी एक गाण्याची फरमाईश केली आहे, धरीला पंढरीचा चोर. म्हणते मी थोड्याच वेळात. धरीला पंढरीचा चोर. एक मिनिट मला लॅरिक्स घेऊ दे. मंडळी बोला बोला पटकन, मी तोपर्यंत गाणं जरा हे करते. डिजिटल ऑडिओ प्लेयर यामध्ये विजय दादा म्हणतात माझे कमेंट नाही वाचले. वाचले दादा मी तुमची कमेंट. पटपट कमेंट करा मंडळी. आज सकाळी लाईव्ह घेतली. हो दादा दुपारी पण घ्यायची आहे. हरिभाऊ दादा म्हणतात उस्मानाबाद जिल्हा. ओके. कोकणची प्रीती या वादळ आणि किती मोठी संकट आले ते समुद्रासारखी शांत राहून जिंकते. थँक्यू. विजय दादा म्हणतात आय एम सो सॉरी. गरम व्हायला लागलं इथं आता. आय एम सो सॉरी आय फॉरगेट. हाय जम्मू कोकण गर्ल स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचं यो कोकण. विजय दादा आपको यूट्यूब कमेंट में लिंक भेजा हूँ फुल सॉन्ग का, स्वर्गापेक्षा सुंदर असा. ओके. म्हणते अहो मंडळी कमेंट्स करा नाही तर रिचार्जचे पैसे भरा. ओके ओके मंडळी प्लीज कमेंट करा, लाईक करा चॅनलला. मला धरीला पंढरीचा पूर्ण लॅरिक्स येत नाहीये, तर थोडस मी म्हणते. दादा कुठे गेले ते दादा, नाव काय तुमचं? हरिभाऊ दादा आहात का तुम्ही लाईव्हला? धरीला धरीला पंढरीचा चोर, धरीला पंढरीचा चोर, गडा बांधुनिया दोर, गडा बांधुनिया दोर, धरीला पंढरीचा चोर, धरीला पंढरीचा चोर, हृदय बंदी खाना केला, आत विठ्ठल कोंडीला, हृदय बंदी खाना केला, आत विठ्ठल कोंडीला, शब्द केली जडा जोडी, विठ्ठल पायी घातली वेळी. ओ धरीला पंढरीचा चोर, धरीला पंढरीचा चोर. मला जरा ते एवढे मी ऐकलंय गाणं, पण एवढं असं हे लावून ऐकले नाही, त्यामुळे मला जरा चालीमध्ये थोडस हे झालं. सॉरी त्यासाठी.
प्रीतीया, तुला मराठी ऍक्टर आशिष गाडे आणि एक्ट्रेस आकांक्षा गाडे माहित आहेत का? नाही रे. म्हणजे बघून असेल, नावाने माहिती नसेल. काय झालं त्यांचं? मंडळी कमेंट्स. मंडळी कमेंट्स करा. मंडळी पटापट कमेंट करा सगळ्यांनी. मंडळींची कमेंट्स येत नाही. मंडळी कमेंट्स करत नाही. लाईव्ह पाहत नाही. आमची परी आणि खुशी एवढा कचरा करतात ना, काय सांगू. आणि त्यात हे वादळ वारं. मी गेल्यानंतर ना मला घर साफ करण्यातच ना पुरा 1-1.5 तास जातो मंडळी. आणि आमच्या वेळी आम्ही लहानपणी असं काही करायचोच नाही. आणि आताची मुलं नुसती हैराण करून सोडतात. काही झालं नाही, फक्त विचारलं माहित आहे का म्हणून. नाही रे, माहिती नाही मला. प्रेम, तुझं फेवरेट सॉन्ग कोणतं आहे? कमेंट करा, कमेंट करा. गोरक्षनाथ. वाव, नाव खूप छान आहे तुमचं. तुम्ही गायीचं रक्षण करता का? बरं, ओळख करून देईल. ओके ओके. प्रेम, तुझं अजून दुसरं गाणं नाही केलंस का शूट? माझा फेवरेट सिंगर सोनू निगम आहे आणि त्याचा एक मराठी हिरवा निसर्ग. वाव, ते तर लहानपणापासून आपलं फेवरेट असतं, हिरवा निसर्ग. तिथूनच तर आपल्याला कोकणची ओळख निर्माण झाली. गोरक्षनाथ म्हणतात कोकणची कन्या. हॅलो हॅलो दादा, कुठून आहात तुम्ही? कोकणातले आहात का? कोकणातले आहात का दादा? आता गाणी पावसात येतील. ओके, पावसातली गाणी घेणार का? हिरवा निसर्ग हा भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, सुर सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे. टाइम मिळेल तसं गाणी येत राहतील. ओके. गोरक्षण नाही, जमिनीवरून. जमिनीवरून का? आम्ही तर कोकणावरून बोलतो की हो. तुमच्या नावावरून असं वाटतं की तुम्ही गोमाताचं रक्षण करता. सांगा दादा काहीतरी तुमच्याबद्दल. पहिल्यांदाच आलात माझ्या लाईव्हला, तर आम्हाला कळू दे तुमच्याबद्दल काहीतरी.
तो सुरण भाजीसाठी काढलेला का मग तू? काय रे? नाशिक वरून हाय माय. ओके. नाशिक वरून आहात का? स्वागत आहे दादा कोकणची प्रीतीया लाईव्ह मध्ये तुमचं मनापासून. आणि पहिल्यांदाच लाईव्हला आला आहात. खूप खूप धन्यवाद तुमचे. नक्की चॅनलला जॉईन व्हा दादा. गोरक्षनाथ दादा नक्की चॅनलला जॉईन व्हा. तो सुरण भाजीसाठी काढला का मग तू? अरे नाही, माझ्या घरी सासरी ना खूप सुरण असतात. तर ते पावसात आलेले ना मागच्या वर्षी, तर तो मी व्हिडिओ शूट केलेला आणि मला तो काल भेटला, म्हणून म्हटलं टाकूया, अजून काय काय आहे बघूया मोबाईलात टाकण्यासारखं शॉर्टला, म्हणून ते प्रयत्न, बाकी काही नाही. एका वर्षात आता मोठा झाला असेल मग. हा झाला असेल की, पण कमेंट करा मंडळी, कमेंट करा. जिल्हा झाला का नाश्ता तुमचा? हो दादा, नाश्ता तर 7:30लाच झाला. 7:30-8 वाजता. मुलं जातात शाळेत, त्यामुळे. दादा दुपारचं पण आपलं लाईव्ह असतं, फेस लाईव्ह. तर चॅनलला जॉईन व्हा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा, तेव्हा तुम्हाला लाईव्हचे नोटिफिकेशन पण भेटतील. पटापट कमेंट करा मंडळी. मुलांना सुट्टी नाही काय? अरे परीक्षा चालू झाली आजपासून. खुशी परी थर्ड मध्ये होती ना, आता ती फोर्थ मध्ये गेली आहे. आणि आता फोर्थची PT1 एक्झाम सुरू पण झाली, त्यामुळे आम्हाला सुट्टीला लेट जातोय. आपलं भारी असायचं ना, रिझल्ट लागला आपल्याला सुट्टी, बस झालं. या साईडला नाही तसं. रिझल्ट लागून फायनल एक्झाम होणार, परत शाळा ओपन होणार, परत दुसऱ्या वर्गात जाणार मुलं, आणि मग परत एक्झाम सुरू. 8 दिवस एक्झाम होणार. मी तर कंटाळा आलाय, मला माहितीये. इकडे कधीही ना 2 आठवडे जात आहेत असं झालंय. हाय गोरखनाथ दादा म्हणतायत, कोकण मधून कुठून आहे तू? मालवणची आहे का? नाही, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. सिंधुदुर्गातली आहे दादा मी, प्रॉपर सिंधुदुर्ग. निलेश दादा म्हणता इले नमस्कार ताई. हॅलो इश्कवाला, नमस्कार मंडळी सर्वांना, सुप्रभात सर्वांना, सुप्रभात. निलेश दादा कसे आहेस तू? आपल्या वेळी पेपर पेक्षा रिझल्टचं टेन्शन असायचं. हो, आपल्या वेळी तर रिझल्टच टेन्शन, जरी अभ्यास केला असेल ना तरी टेन्शनच असायचं. अरे किती मार्क पडतील, पास होणार की नाही, आपल्याला माहितीये आपण लिहिलंय, तरी एक तरी भीती असायची मनात की अरे बाबा होणार की पास की नाही. निलेश दादा, इश्कॉलर म्हणतोय निलेश शुभ सकाळ.
हो, मी मजेत. मजेत ना सर्व? असं निलेश दादा विचारतोय. ओके, लांब राहताय मग खूप. हां, लांब राहतोय. त्यामुळे घराची ओढ लवकर म्हणजे कधी जातोय असं झालंय हो दादा. कंटाळला इथं जीव माझा. तेच तेच रोजची तीच तीच कामं. नको वाटतंय. है ना? एक असायला म्हणजे असं वाटतं ना, की आपल्या गावी जावं, तिथं राहावं. तिथं असं काहीच नाही भेटत. आणि आपण कितीही जगाच्या कुठेही पाठी गेलो ना, तरी आपलं गाव म्हणजे विसरता येत नाही. आणि माझं तर शिक्षण वगैरे सगळं कोकणात झालं. माझं लग्न झाल्यापासूनच मी अशी लांब आहे, म्हणजे कोकणापासून. निलेश दादा म्हणते मजा यायची रिझल्टच्या दिवशी. हो ना. 10वीचा रिझल्ट तर सगळ्यांची धडकीच भरायची. 10वी-12वीचे रिझल्ट. माझे मावस भाऊ ऑटो चालवायचे तेव्हा रिझल्ट असला की ऑटो मधून घेऊन जायचे स्कूलला. तुला एक सांगू का? हो सांग ना. म्हणजे इथं सगळ्यांनी आपापल्या मनातलं सांगू शकता बिनधास्तपणे. इथं कोण आपल्याला जज करणारं नाहीये. आपल्या कोण ओळखीचं नाहीये. सो बिनधास्त सांगायचं. लाजायचं नाही. आपल्याला इथं कोण नावं ठेवणार नाहीये. त्यामुळे जे सांगायचं बिनधास्त सांगा. मी कामात आहे, नंतर येतो लाईव्हवर. ओके दादा, 1:15 वाजता या. 1:15 वाजता पण आपलं लाईव्ह असणार आहे. प्रेम, माझा चेहरा बघायचा आहे का तुला? हां. बघितलं कोणी कोणी सांगा पटकन. डोळ्यात गेलं, डोळ्यात गेलं. पेपरात जोड्या लावा असं. पेपरातल्या जोड्या बरोबर लागतील की नाही माहित नाही, पण पोरापोरींच्या जोड्या असं ओळखायचं. हे बरे, हे बरे. त्यात हुशार पोरं असतात. हो ना? त्यात एकदम हुशार असतात. अभिजित दादा म्हणतात, काय काय आज असं काहीतरी सांगत जावा, गपचूप गपचूप गौरव बनताय. काय लावलं आहे? अहो दादा, काय झालं माहितीये? मला ना हल्ली स्किनचा प्रॉब्लेम व्हायला लागला. आणि पूर्ण चेहऱ्याला खाज यायची. रफ जायचा. एक तर ड्राय आहे माझं स्किन. आणि गोरं होण्यासाठी नाही लावत आहे. स्किन भरपूर अशी ड्राय पडायची आणि खाज येत होती. आणि त्या दिवशी माझ्या मिस्टरांनी एक सनस्क्रीम आणली, ती लावली आणि झोपली. जरासं लावून झोपली आणि संध्याकाळी उठून बघते तर चेहरा सुजला. एका साईडचा गाल असा एवढा मोठा.
कधी ते सॅटर्डे नाही संध्याकाळी. अगं काय योगायोग माहित आहे, 10वीला दरवेळी आमच्या शाळेला दुसरी शाळा यायची एक्झामला, हॉली क्रॉस होते राईस नाव. पण माझ्याच वेळी रोल नंबर 47 नंतर आमची शाळा आली आणि माझा रोल नंबर 48 होता. हे भगवान, क्या है ये भाई. अजून किती गोरं होणार. अरे गोरं व्हायला काय लावते. स्किन प्रॉब्लेम सुरू झालेत रे. आता आम्ही म्हातारी होत चाललोय. गोरं व्हायला नाही लावत मी गोरं व्हायला काहीच नाही लावत. हे आता मला एकाने सांगितलं की क्रीम वगैरे साबण वगैरे चेहऱ्याला लावू नको, सनस्क्रीन वगैरे. तर हे जरा लावून बघ, दुधाची साय. तो लावते मी आता तुमच्याशी बोलता बोलता. गोरा होण्यासाठी काळा कुट्ट मित्रांना मुलांना मित्र बनवा. नाही हो, मला असं काळं गोरं असं काही नाही वाटत. माणसाने मनाने चांगलं असलं बस झालं. मी नवरा शोधताना पण काळं गोरं हा विचार केला नाही. मग मैत्री करताना कळेल का? बरोबर ना दादा? बरोबर की नाही सांगा. जर नवरा शोधताना मी काळं गोरा हा प्रकार बघितला नाही तर बाकीच्या गोष्टींना बघेन का मी? अभिजित दादा हसतायत. ते महंगे प्रोडक्ट वापरून काही फायदा नाही चेहऱ्यासाठी. जे नॅचरल आहे ते आहे. एखादं म्हणजे नॅचरल पद्धतीने जे आहे ना वापरलेले ते चालतात, ते चालतील. पण क्रीम वगैरे लावून ना कोणी गोरं झालं नाही. चेहरा आहे तसा देवाने दिलाय तसा ठेवायचा, फक्त त्याला नीट ठेवायचं बस. इतना करेंगे हम. निलेश दादा म्हणतात 47 एकदम 47 एकदम 10 होता ग अभ्यासात. 47 एकदम ढ होता ग अभ्यासात. पण आपली शाळा आली म्हटल्यावर फुल डेअरिंग केली त्याने कॉपी करायला आणि मग काय पकडला गेला एकदा. पेपर सरांनी घेतला, फेल झाला त्या विषयात. बापरे, कुठून येते रे बाबा एवढी हिंमत कॉपी करायला. फुकटचं 1 वर्ष गेलं ना कॉपीसाठी. चुकी बरोबर ना की 9 येऊन सोडवले पेपरात. आता तू विचार बरोबर का ते. म्हणजे 1 मिनिट मंडळी, फोन येतोय. आम्ही म्हणजे आम्ही म्हणजे विठ्ठल, पंढरपूरचे विठ्ठल आहोत. ओके दादा. विठ्ठला पण रुक्मिणी होतीच ना. पण आम्हाला भेटेल कोणीतरी, आम्हाला पण कोणीतरी भेटेल, नक्की भेटणार. आणि खूप चांगलं भेटणार जोडीदार सगळ्यांना. माझा आशीर्वाद आहे. ज्यांना भेटलं नाहीये ना त्यांना खरंच खूप चांगला जोडीदार भेटेल बघा. टेन्शन नाही लेने का. पहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल. मंडळी कमेंट करा सगळ्यांनी. कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा. प्रेम भावी
भावे भोला भावे. निलेश दादा म्हणता मला संयुक्त जाम डोक्यावरून जायचं. त्या मॅडम गरोदर होत्या, यायच्या आणि खुर्चीवर बसून जे आहे ते वाचायचं फक्त. मला तर काहीच कळायचं नाही. हे भगवान. चला आता त्या टीचरांकडे जाऊया दादा आणि सांगायचं तुमच्यामुळे माझा पेपर कठीण गेला. सांगूया का जाऊन? निलेश दादा चल, तू आणि प्रेम आणि मी सगळ्यांनी जाऊया. आताचे टीचर मग यार खरंच खूप चांगले आहेत, समजलं ना? आताचे टीचर खूप चांगले आहेत मंडळी. हाय मानसी. हाँ मानसी, आपका स्वागत है मानसी हमारे लाइव में. लाईक डन म्हणते. थँक्यू मानसी. पहिले परीक्षा फक्त मार्कासाठी द्यायचो, आता स्वप्न पूर्ण करण्यासाठी देतो. वा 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 वा, खूप छान. आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठीच आपण परीक्षा द्यायची आहे आता, कारण ती परीक्षा इझी होती पण ही परीक्षा इझी नाहीये. बरोबर ना मंडळी? ही एक्झाम जी आपली आयुष्याची एक्झाम आहे ती इझी नाहीये. भोला विठ्ठल पहावा विठ्ठल भोला. मानसी कशी आहेस? मंडळी कमेंट करा सगळ्यांनी. कमेंट कुठे गायब जातात तुमच्या? नंतर आहे तू कशी मस्त आहे, तू कशी आहेस ताई? मी मस्त आहे मानसी. मानसी मला कंटाळा आलाय ग, मला गावी जायचंय. मैं तो थक गई इधर, थक गई. कोणीही जेवण केल्याशिवाय जाऊ नये. येस, पण जेवण काय करायचं सांगा बघू, मला आयडिया द्या. जेवण काय करू आज? मैं तो थक गई. बाबूजी बाबूजी, मैं तो थक गई. इश्कोला म्हणते प्रीतिया टीचर जे म्हणतील ती पूर्व दिशा, बाकी सगळं फक्त नकाशा. हे भारी आहे. प्रीतिया टीचर म्हणतील ती पूर्व दिशा, बाकी सर्व नकाशा. चला, सहलीला जायाचा सहलीला, सहलीला जायाचं सहलीला. जायचं का सहलीला कोकणात? येत आहे का? सहलीला जायाचा, सहलीला जाय. हाय विशाल, येतोय रे सहली? सहली येतोय का कोकणात? इश्कॉलम अभिजित काळे, जेवणाची सोय वरील अंगणात केलेली आहे, कोणीही जेवल्याशिवाय जाऊ नये. येस, कोणीही जेवल्याशिवाय जाऊ नये. आजचा मेनू असा फोडणीचा भात आणि तोंडात कांदो. आज आहे फोडणीचा भात आणि तोंडाला कांदा, असा आजचा मेनू आहे. आणि सोबत फ्री मध्ये पाणी, घेतल्याशिवाय जाऊ नये. समजलं का मंडळी? घेतल्याशिवाय जाऊ नये. माझी सहल झाली ताई. हा, तू आता जाऊन इलेलस ना? आंबे बिंबे घेऊन इलस काय? आंबे घेऊन इलस की नाही? सहलीला जायाचा, जायाचा सहलीला, सहलीला जायाचा, जायाचं सहलीला. चपाती, बटाटी भाजी, मसाले भात, जिलेबी. अरे बाबा माझ्या, हे नको रे बाबा, लय मोठी रेसिपी असा. चपाता, बटाटा भाजी, मसाले भात, एकच काहीतरी मसालो भात करतोय, बाकी काय नाही करतोय. आणि तोंडात कांदो देतोय बस. कोणा कुळदाची पिठी आवडता सांगा बघू नका. कोणाला कुळदाची पिठी आवडते? आणि भाजलेलो मासो. निलेश दादा म्हणता ताई, मी लाईफ टाइमची सर्व परीक्षामध्ये 8वीला
6 महिला हिस्ट्री मध्ये 2 मार्क्स साठी फेल झालो होतो. हा, सगळ्या विषयात 2 मार्कासाठी. वा रे वा दादा, हॅट्रिकच मारलंय. विशाल होय ताग्या खूप खाल्लंय पण. वा रे वा. अरे विसरलं कसं रे ताग्या, त्या पाठवलं असतं जम्मू कांबे तर. सहलीला जायचा, जायचा सहलीला, सहलीला जायचा. आजची जेवणाची सोय अभिजित काळे यांनी केली आहे. कमेंट बॉक्स मध्ये त्यांच्यासाठी एक मेसेज, प्रेमळ मेसेज नक्की करा.
आता येतोय का आवाज? आता आवाज येतोय का मंडळी? आता आवाज येतोय का? हा आला. नाही माईक बंद पडलेलं ना. कमेंट करा मंडळी पटपटा. हा बरोबर इश्कॉल ताई म्यूट ठेवते तेव्हाच हीच भीती वाटते आणि आता तर फेस लाईव्ह पण नाही आहे. अरे भगवान क्या है ये लोग. 1 2 3 माइक चेक माइक चेक माइक चेक. 1 2 3 माइक चेक माइक चेक माइक चेक. 1 2 3 माइक चेक माइक चेक माइक चेक. आवाज येतोय का? माइक चेक माइक चेक 1 2 3 माइक चेक माइक चेक. सहलीला जायाचा जायाचं सहलीला सहलीला जायाचं जायाचं सहलीला. इलो इलो आवाज इलो माईक फाटेल. स्वप्नाहून सुंदर लायू घेऊन आली ही प्रीतिया. ला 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 ला. मंडळींनो बोलतानाच कधी बोला मग. ताई तुझे किस्से सांग ना शाळेतले. माझे सांगू काय? तुमका माहिती आहे एक कॉमेडी किस्सो सांगते हा. मालवणीत सांगू. मालवणी मध्ये सांगतोय की ना एकदा दुसरीत काय तिसरीत होतोय दुसरीत वाटतं आणि गणिताची ह्या दिलेल्यानी गणिता दिलेल्यानी बेरजेची काय मायनसची अशी गणिता होती आणि माका काही येत नव्हती म्हणून मी माझ्या पप्पांका सांगितलंय बाबा नु ही गणित दाखवा. त्यांनी काय काय दाखवल्यानी लिहिल्यानी आणि मी आपला काय एकदम असं ऍटिट्यूड मध्ये गेलंय शाळेत गेले आणि बाईंका दाखवले पहिला. बाईंनो ही बघा मी सगळी गणितं सोडवलंय. तर बाई म्हणाक लागले हेल्प ह्याच्यात मदत कोणी केलेली शिकव. तर मी म्हटले माझ्या पप्पांनी माका मदत केली आणि पप्पांनी माका सांगल्यानी उत्तरा. बाई बोलले परत विचारू नको पप्पांका तू काही येतं तर सोडव नाही तर अशीच ठेव. पप्पांका सांगू नको सगळी चुकवले आणि पप्पांनी तुझ्या गणिता. तुया लिहिलं असतंस तर आपली बरोबर एखादा दोन बरा इला असत बरोबर इला असता. पण पप्पांनी सगळी चुकवल्यानी परत विचारू नको. त्यानंतर मी कधी बाप्पांका विचारूक नाही. अशी माझे हे शाळेतले किस्से. काय सांगतलास मंडळी. हसा माझ्यावर हसा. हसतात तुम्ही सगळी. हसा हसा. गुड हाय देव दादा नमस्कार. गुड मॉर्निंग किस्सेवाली. शाळेतले किस्से हो शाळेतले तुमचे पण काय असतील तर सांगा. देवदादा तुमचे पण काही किस्से असतील तर सांगा. हॅलो खडूस.
हो दादा, मी या खडूस कसं काय? त्या दिवशी तुम्हीच तर रावण बना निघाला. आठवता तुमका? आठवतंय का दादा? बाबांवरच गेलो हस तू. ए दादा, मी माझ्या पोरग्यांका बरोबर गणित शिकवतोय. देवदादा म्हणतात माझा एक आहे किस्सा, मी गुरुजींच्या शाळेत डोळ्यात बोट घातलं होते. ओ माय गॉड. हे बघ, हे भगवान, असं कोण करता? असं कोण करता? चक्क गुरुजींच्या डोळ्यात बोट. बिचारे रे, कळवळले असतले. रावणाचा किस्सा आठवला. बाई, काय हा प्रकार? इश्कॉलालो म्हणता पप्पांनी सोडवलेले उत्तर बरोबर होते, पण मॅडमांना पण टीचरला उत्तर पटली नसतील. काय माहिती बाई, टीचरांनी सांगल्यानी परत विचारू नको, सगळी चुकली होत, एक पण बरोबर नाही. मग मी पप्पांना सांगले माका आता शिकवू नको, तुम्ही सगळं चुकवतात. टीचर माका ओरडतात. विजय दादा तायडे, मुंह दिखाई हो सकती है, दिखाई साठी किती शगुन पाठवू? मुंह दिखाई साठी शगुन नका पाठवू. मुंह दिखाई पाहिजे का दादा? बघायची आहे कोणाकोणाला मुंह दिखाई पाहिजे, मला सांगा पटकन कमेंट करून. मी एका सेकंदासाठी माझी मुंह दिखाई करणार. नाही, परी खुशिंका सांगतय काय पण शिका, पण मम्मी कडून गणित शिकू नका. मी गणित माझा बरा असा. निलेश दादा, माझा गणित बरा असा. नाही, माझी मुंह दिखाई पाहिजे ना. बघा, हे बघा, मी 1 2 3 एका सेकंदासाठी मुंह दिखाई करणार आहे. हा, 1 2 3. बघितलंच का? ताई, एक प्रायव्हेट किस्सा सांगू काय? बायकोक सांगू नको हा. दादा, तर मी सांगितल्यावर ठरवतले सांगायचं की नाही का. वहिनीक सांगायचं की नाही, तर मी सांगितल्यावर ठरवतलंय. हे भगवान. देवदादा म्हणते गुरुजींनी सांगितलं, मी आलोच, सगळे शांत बसा, आणि दार लावून घेतलं बाहेरून. त्या दरवाजाला एक एक होल होते, डोळ्या एवढे एक होल होते, आणि त्यातून कोणीतरी पाहत होते. मला मला माहित नाही कोणते, मग मी आणि मी कोचलं बोट आहे भगवान. आई गो, माझ्या डोळ्यातून पाणी यायला लागलं दादा, काय कॉमेडी घेतली. आणि आणि ते डोळे फुटला बिचारा सरांचा. मग कळले की तुम्ही होते. देवदादा म्हणतात काय लावलं? दुधाची साय लावली आहे दादा, म्हणून तर चेहरा दाखवत नाही. आई गो, दादांचा तर लयच भारी किस्सा होता. देवदादा एक नंबर.
आहेत का टीचर ते अजून? डोळा बरा आहे ना त्यांचा? अरे अहो देवदादा, त्याच्या पुढचं सांगा ना, की ते कोचल्यानंतर नक्की काय? पुढचा सीन अजून काहीतरी इंटरेस्टिंग असणार आहे. देवदादा म्हणते दुधाची साय लावली आहे का चेहऱ्याला? हो देवदादा. हो अभिजित दादा, दुधाची साय लावली आहे. निलेश दादा म्हणता हा हा काय थापलं हस तोंडात. अरे दुधाची साय लावले रे निलेश दादा, खूप त्रास होत होतो हल्ली 4-5 दिवस. मार्केटमध्ये नवीन भूत आलं. येस, कोकणची प्रीतिया. गोरक्षक म्हणतायत हाय. इश्कॉला लो म्हणते सहलीला सगळे वेळेवर आले, फक्त एक मित्र 5 मिनिटात येतो म्हणता घरातून लाईव्ह लोकेशन पाठवत होता. मग पुढे जाऊ दे बाबा, रिस्क नको. कसली काय आहे निलेश दादा? सांगणार आहे, सांग. मी नाही सांगणार, चल नाही सांगत. ओके, मी सांगणार नाही वहिनीला, सांग. आणि प्रेम म्हणतोय बस निघाली आणि सगळे गाणी म्हणायला लागले, पण एक जण फक्त खिडकीतून हात बाहेर काढत हिरो बनत होता. सलीला फोटो काढायला गेलो आणि मागून मित्राने असा पोज दिला की फोटो मीम झाला. डबा उघडल्यानंतर कळलं सगळ्यांनी चिप्स आणलेत, पण भाजी चपाती कोणीच नाही. ओ माय गॉड. टीचर म्हणाले शांत बसा, आणि पुढच्या 2 मिनिटात पूर्ण बस झिंगाट वर नाचत होती. देवदादा म्हणते टॅनिंग घालवायला काय लावू? दादा मी टॅनिंग लावायला काय लावायचं काय माहिती दादा, मीच काय लावत नाही, आज पहिल्यांदाच लावलंय. काय झालं माहितीये, 2-4 दिवस ना म्हणजे माझ्या चेहऱ्याला ना कधीच काही असं इफेक्ट म्हणजे काहीच होत नव्हतं, आणि मी पावडर वगैरे काहीच लावत नसायची, फक्त कधीतरी लावली तर म्हणजे काहीतरी प्रोग्राम वगैरे असेल तेव्हा. आणि मी होळी खेळली ना तेव्हापासून चेहरा माझा गेला कामातून. माझे मिस्टर मला आता ओरडत राहतात, हा खेळ अजून होळी खेळ, लोकांवर बोलून मार. माझा जर तुम्ही ब्लॉग बघितलात ना, दुसऱ्या चॅनलवर आहे, कोकणची ताई म्हणून आहे चॅनल, त्याच्यावर तर मी लोकांवर न बोलून मारत होते. तेव्हापासून चेहऱ्याला नुसतं म्हणजे पुढे येतो, खाज येते, इचिंग होते. मग गुरुजींनी दार काढलं, मग मला चक्क खाली पडेपर्यंत मारलं. लाकडी रूळ होता, त्या खाली माझी बोट ठेचली, बापरे, गुडघे फुटेपर्यंत मारला आणि 100 उठाबशा काढायला लावल्या. हे भगवान, एवढा असा मास्तर. लग्नाला बोलवलेलं काय त्यांना एवढं मारेपर्यंत? काय हो दादा, तुमच्या लग्नाला बोलवलं नाही ना त्यांना? प्रतीक्षा ताई काय करते ताई? अगं काम पण करते, लाईव्ह पण घेते. उठा बशा काढून पाय सुजले आणि 4 दिवस शाळेत आलोच नाही. मग तुमच्या मम्मीनी वगैरे विचारलं नाही दादा की हाय तुला कोणी मारलं वगैरे? कुठला चौक चालू आहे ताई? कुठला चौक म्हणजे? शाळेतल्या प्रतीक्षा ताई, शाळेतल्या गप्पा चालू आहेत. तुमच्या काही आठवणी असतील तर सांगा प्रतीक्षा ताई. विक्रम दादा हॅलो दीदी म्हणतायत. हॅलो, माझ्या कमेंट नाही वाचले. कुठे
केलेलं विजय दादा कमेंट? हे आम्हाला स्क्रीनवर दिसतच नाही. माझ्या शोरूम मध्ये एक मॅनेजर होता. सगळ्यांना ओरडायचा, दिस दॅट वॉर्निंग द्यायचा. मग मला एक आयडिया सुचली. एक कस्टमरचा कॉल आला होता की खूप रागात होता. मी त्या कस्टमरला पण खूप घाण बोललो आणि बोललो की मी मॅनेजर बोल रहा हूं, जो करना है कर ले. कस्टमर शोरूम मध्ये येऊन मॅनेजरला मारलं. हे भगवान, दादा तुम्ही तर त्याच्यापेक्षा लय भारी आहात हो. बिचाऱ्याला रे बाबा, उगाच हाणलं रे बाबा. काय हो दादा, असं कसं? विक्रम दादा म्हणतात फेस लाईव्ह नाही का? हो, 1:15 दादा फेस लाईव्ह. फेस लाईव्ह 1:15 होणार दादा. आणि परत संध्याकाळी परत लाईव्ह होणार आपलं. आणि दुपारी होणार आहे आता. देवदादा म्हणतात घर शाळेपासून 2 किलोमीटर आणि शाळेत जाताना आपल्या घरापासून जावं लागतं. त्याच दिवशी गुरुजींनी घरी पण सांगितलं. मग डबल मार्क आहे दादा. देवदादा, मग डबल धपाटे भेटले असतील तुम्हाला, है ना? बिचारे दादानी काय काय सहन केलं बिचारे दादांनी. पोरं लय मार खातात आपल्या शाळेत असताना. मुली नाही खात मार, पण पोरं खूप खातात मार. निलेशची नंदिनी म्हणून एकदा कळला ते का? हे निलेश दादा तो आधीच मेसेज काय? ओके. अगो नंदिनी नावाची मुलगी एक आवडायची माका. रवाक आमच्याकडे होती पण दुसऱ्या वर्गात होती. तुमच्याकडे कशी काय रवाक होती? तुमची पाहुणी होती काय कोणती? निलेश दादा पाहुणी होती काय ती? तुमच्याकडे रवाक होती म्हणजे? मस्त होत गो दिसू का, पण कधी बोलूची वगैरे डेअरिंग नाही झाली. मित्र जाम चिडवायचे माका. निलेशची नंदिनी, वा रे वा. पुढे अगोनंदिना. ओके, हा वाचलंय. प्रेम म्हणता बसमध्ये अंताक्षरी सुरू झाली. गाणं कुणालाच पूर्ण येत नव्हतं, पण कॉन्फिडन्स मात्र अरिजित सिंग लेवल होता. वा वा वा. प्रतीक्षाताई दादा वाचली मी प्रेम हे विजय दादा. माझ्या लग्नात तेच गुरुजी होते अनाउन्स करायला. माझ्यात काय प्रत्येक लग्नात तेच असायचे. आता म्हातारे झालेत, खूप हौसी आहेत गुरुजी. अरे दादा, ते ना आपल्याला जे मारतात ना, ते सर आपल्यावर खूप प्रेम करतात. विक्रम दादा म्हणतात शाळेत जास्त गेलेच नाही ताई. ओके. प्रतीक्षाताई जेवण झालं का? फेस लाईन नाही का? दुपारी असणार दादा 2 वाजता. 2 वाजता फेस लाईव्ह असणार आहे. सॉरी 1:15 वाजता. 1:15 बजे फेस लाईव्ह होगा हमारा. निलेशची नंदिनी म्हणून एकदा कळला ते का? मग स्वतःच इला माका भेटू का आणि
बोलला माझ्या घरी असं काही चालत नाही, तुझ्या मित्रांना समजव. वा रे वा. पुढे अगोदरच्या मुलींना अशी समज होती दादा, आताच्या मुलींना नाहीये तेवढी. आणि बोलला माझ्या घरी असं काही चालत नाही, तुझ्या मित्रांना समजव. ओके, असा कोणाचा मित्र आहे का? कमेंट करून सांगा. अरिजित सिंगचा लेवल असणारा, गाणी तर काही येत नाही, माझ्यासारखी असणार तो. मी आहे तशी. लेवल कोण हाय? येऊ अगर नको येऊ, गुणगुणत राहायचं. बरोबर ना? येऊ दे किंवा नको येऊ दे, गुणगुणणं आपलं काम आहे. Thus is called staff revenge. बापरे, खूप रिवेंज घेतला हो दादा. माझ्यावर रिवेंज घेऊ नका दादा, जर मला भेटायला नाही जमलं म्हणून. कारण मी एकदा माझ्या सासरी गेली ना की मी सासरची होऊन जाते, त्यामुळे मग काय मित्रांका ओरडले मी तेव्हापासून बंद मग सर्व. वा वा वा. पण नंतर चोरून चोरून बघायचं. हा, पण मीच भाव दिले नाही नंतर. असा पण निलेश दादाचो इगो दुखावलो बिचारायचो, है ना निलेश दादा? विक्रम दादा म्हणतायत पंजाब वर्सेस दिल्ली कोण विन होईल? पंजाब पंजाब पंजाब. पंजाब गुजरात मराठा. नमस्ते टीचर. नमस्कार तुषार दादा, आज या लाईव्हला 1:15. आज आपण घेऊया काहीतरी प्रश्न छान असे. देवदादा म्हणते घरी नाही मारलं कोणी, कारण माझी अवस्थाच नव्हती मार्काची. दादा तुमचा मला किस्सा लय आवडला बाबा. बापरे, काय त्या सर आधी बिचारे कळवळले असतील, आणि कळवळले म्हणूनच तुम्हाला चोपलं असणार त्यांनी. हो ना दादा, ते बिचारे कळवळले असतील. टीचर, तुम्ही त्यांच्या डोळ्यातच बोट घातलं बिचाऱ्यांच्या. निलेश दादा म्हणजे आमचा परिसरात गो हेका तर सगळं सांगूचा लागतं. हेका तर सगळं सांगूचा लागतं. आमच्याकडे म्हणजे आमच्याकडे रवायचं म्हणजे मग वाटलं काय तुझ्या घरात असं सांग ना. आमच्या गावात रवायचा किंवा आमच्या सोसायटीमध्ये रवायचा, आमच्या कॉलनीत रवायचा, आमच्याकडे रवायचं. मग वाटलं की तुमच्याकडेच. बरोबर ना? हो ना. आता आमचा सचिन असा इश्कवाला देवदादा म्हणते मी वर्गात दुसरा किंवा तिसरा असायचो खेळात, परीक्षेत, घटक चाचणीत पहिला अनिल, दुसरा मी आणि तिसरा सिंधू म्हणून होती. सिंधू आणि माझ्या दुसरा तिसरा येण्यावरून अदला बदल व्हायचं. तर मंडळी आता मी लाईव्ह संपवते. आपण 1:15 वाजता भेटू. मी पटकन कमेंट वाचून घेते. आता अनिल लेक्चरर आहे, सिंधू शिक्षिका आहे आणि मी मुंबईत आता काठी घेऊन आहे. वा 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 वा.
भारी वाटतात त्या जुन्या आठवणी. प्रेम म्हणते असाच कोणाचा मित्र आहे सांगा कमेंट्स करून. आणि बस मध्ये टीचर म्हणाल्या शांत बसा आणि मागून आवाज आला सर स्पीकर बंद करा आधी. देव म्हणतायत तुझे मेसेज खूप बॅलन्स राहिलेत वाच लवकर. येस. देवदादा म्हणते गुरुजींच्या डोळ्याला पट्टी होती 8 दिवस त्रास झाला होता. गाववाले होते आताही भेटतात गेलो की बिचाऱ्यांचे डोळे खराब केला देवदादा. इलेदादा अगो ते का घरात प्रॉब्लेम नको म्हणून सोडून दिलंय सगळ्या आणि मित्रांनी पण हजेरी घेतलंय होतय ना चांगली तर मित्रांपेक्षा तर मोठा नाही समजलंय त्यांका पण काय पण बोल दिसूक लय भारी होता. वा वा वा. चला मंडळी मस्त आज सगळ्यांच्या आठवणी जागे झाले. चल काळजी घे उन्हात निघू नको. ओ देवदादा बाय बाय काळजी घ्या या पुन्हा लाईव्हला. बाय निलेश दादा. बाय प्रेम. बाय बाय.